विधिमंडळ विशेष बातम्यांमध्ये आपले स्वागत आहे. बघूया आजच्या विशेष घडामोडी. हिवाळी अधिवेशनाची आज समाप्ती, अखेर विधानसभा अध्यक्ष पद रिक्तच. सगळा तामझाम करूनही संपूर्ण अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्र्यांची प्रत्यक्षरित्या अनुपस्थिती. आणि महाविकास आघाडी सरकार अपयशी सरकार म्हणत विरोधकांची चौफेर टोलेबाजी. घडामोडींनंतर आता सविस्तर वृत्त. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता. आज सर्वांचं लक्ष लागलं होतं ते विधानसभा अध्यक्षांच्या निवडीवर. नाना पटोले यांच्या राजीनाम्यानंतर गेल्या 10 महिन्यांपासून रिकामं असलेलं विधानसभा अध्यक्षपद लवकरात लवकर भरण्यात यावं अशी मागणी भाजपच्या शिष्टमंडळाने राज्यपालांकडे केली होती. तसेच सरकारला विधानसभा अध्यक्ष लवकर निवडा असं पत्रही पाठवलं होतं. मात्र राज्य सरकारने त्यासंदर्भात कुठलीही घाई केली नाही. नंतर विधानसभा अध्यक्षांची निवड होईल असं वाटत असतानाच सरकारने गुप्त मतदानाऐवजी आवाजी मतदान पद्धतीने निवड करण्याची घोषणा केली. तशी कायद्यात दुरुस्ती केली, मात्र ही दुरुस्ती बेकायदेशीर असल्याचं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. त्यात राज्यपालांनीही कायद्यातल्या या बदलावर बोट ठेवत हा बदल चुकीचा असल्याचं सरकारला कळवलं आणि त्यातूनच ठाकरे सरकार विरुद्ध राज्यपाल असा संघर्ष उभा राहिला. मात्र राज्यपालांच्या या निर्णयावर आघाडी सरकारच्या नेत्यांनी लोकसभेच्या सभापतीची निवड ही आवाजी पद्धतीनेच होते असे ठासून सांगितले व यात बेकायदेशीर असे काहीही नसल्याचे बोलले. आपण महामहिम राज्यपालांना तर विनंती केली आहे, त्यांनी त्याचा उत्तर द्यावं ही अपेक्षा केलेली आहे. काय अडचण काय आहे, उत्तर त्यांनी द्यावं अशी अपेक्षा केलेली आहे. नाही नाही, आम्ही काही निर्णय अद्याप घेतलेला नाही. जे काही नियम केलेले आहेत ते आम्ही लोकसभेमध्ये जे नियम आहेत त्या पत्तीनं केलेले. त्यामध्ये कोणताही बदलले म्हणजे पंतप्रधानांऐवजी मुख्यमंत्री म्हटलं, राष्ट्रपतींऐवजी राज्यपाल म्हटलं आणि ते पूर्णपणे कायदेशीर आहेत ही त्याच्यावरती आमच्या मनात शंका नाही. परंतु असं आहे की याच्यातले जे काही वादविवादासारखं जे स्वरूप आहे ते सुद्धा दूर झालं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे अजून निवडणुकीचा निर्णय आता तरी झालेला नाही. अखेर विधानसभा अध्यक्ष पदाची निवडणूक न घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. राज्यपालांनी सकाळी 11 वाजता सरकारला एक बंद लिफाफा पाठवून त्यात पुन्हा आपलं मत कळवलं आणि वेगाने सूत्रे हलली. सत्ताधारी नेत्यांनी या पत्रानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केली आणि स्वतः अजित पवार यांनी राज्यपालांचं मत डावलून निवडणूक घेण्यास विरोध केला. जर का आपण राज्यपालांचं मत डावललं तर राष्ट्रपती राजवट लावल्या जाऊ शकते, त्यामुळे निवडणुका घेऊ नका असं आघाडीतल्या काही नेत्यांचं म्हणणं पडलं. आणि शेवटी कुठलेही घटनात्मक पेच प्रसंग निर्माण होऊ नये म्हणून राज्य सरकारने विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक न घेण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस होता. अधिवेशनाच्या सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे प्रकृतीच्या कारणास्तव गैरहजर होते. निदान शेवटच्या दिवशी तरी मुख्यमंत्री अधिवेशनाला उपस्थिती लावतील का असा प्रश्न आघाडी सरकारला वारंवार विचारण्यात येत होता. यावर शिवसेना आमदार मनीषा कायंदे व संजय राऊत यांनी स्पष्टीकरण दिलं. आमदार कायंदे म्हणाल्या की एकंदरीतच कोरोनाची परिस्थिती पाहता मुंबईत जी सगळी व्यवस्था आहे, अनेक सोयी सुविधा उपलब्ध आहे, शिवाय संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा नागपूरला हलवावी लागू नये म्हणून अधिवेशन मुंबईत घेण्याचा निर्णय ठरला. तर खासदार संजय राऊत म्हणाले की मुख्यमंत्री जिथे आहे तिथून ते अधिवेशन व्यवस्थितरित्या नियंत्रित करत आहे, सरकारच्या कामकाजातही ते सहभागी होत आहेत. त्यांची येण्याची इच्छा होती आणि कोरोनाची परिस्थिती पाहता मुंबईमध्ये जी सगळी व्यवस्था आहे, मुंबईमध्ये जेवढ्या काही सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहे आणि पूर्ण प्रशासकीय यंत्रणा नागपूरला हलवावी लागते आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे सगळ्यात सोयीस्कर मुंबईमध्ये घेण्यासंबंधी सर्वानुमते मत ठरलं आणि त्यामुळे इथे झाले. राज्याचं अधिवेशन विधानसभेचं अत्यंत उत्तम पद्धतीने सुरू झालं. आज शेवटचा दिवस आहे. मुख्यमंत्री जिथून आहेत तिथून हे अधिवेशन पूर्णपणे नियंत्रित करतायत, सहभागी होत आहेत सरकारच्या कामकाजामध्ये. त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस आहे. वेट अँड वॉच, पहा बिघाडे असण्याचा प्रश्नच येत नाही. राज्यपाल जर घटनेच्या विरुद्ध वागत असतील
किंवा राज्यपालांनी अशा प्रकारचं राजकीय वर्तन करावं असा त्यांच्यावर दबाव असेल तर सरकारला सुद्धा राजकीय पावलंच टाकावी लागते. अधिवेशनात विविध मुद्द्यांवरून विरोधक आणि सरकारमध्ये आज जोरदार खडाजंगी सुरू झाली. मुंबईत डान्स बारमध्ये मुलींचे दर ठरवले जात असल्याचा व्हिडिओ एका चॅनलवर दाखवण्यात आला होता. त्यासंबंधी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारला चांगलेच धारेवर धरले. ते म्हणाले की एकीकडे राज्यभरात रात्री 9 ते 6 पर्यंत संचारबंदी लागू करण्यात आली आहे तर दुसरीकडे नवी मुंबईत एका डान्स बारमध्ये मुलींचे दर ठरवले जात असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून ही किती निंदनीय बाब आहे. मुंबईत विधानसभा सुरू असताना शहरात अशा घटना घडत आहेत याबद्दल कठोर चौकशीची मागणी फडणवीस यांनी राज्य सरकारकडे केली. अध्यक्ष महोदय, एक अत्यंत महत्त्वाचं एक स्टिंग ऑपरेशन या एबीपी माझावर आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय इथे आता अधिवेशन सुरू आणि अधिवेशन सुरू असताना नवी मुंबईमध्ये अध्यक्ष महोदय 6 डान्स बार चालू आहेत. काल त्याच्या क्लिप्स आपल्याला पाहायला मिळाल्या नवी मुंबईमध्ये. आणि रात्री 9 ते 6 आपण राज्यामध्ये संचारबंदी लावली आहे, जमावबंदी लावली आहे, कर्फ्यू लावलाय. हा कर्फ्यू सामान्य माणसाकरता आहे पण डान्स बार मात्र सर्रास सुरू आणि एवढंच नाही तर वाशी रोड येथील भारतीय डान्स बार, राजमाल इथे वेश्याव्यवसाय सुरू आहे. मुलींच्या दिसण्यावर त्यांचे दर ठरतायत असं ते कॅमेऱ्यात दिसतं अध्यक्ष महोदय आणि ग्राहकांच्या मागणीनुसार दर कमी जास्त होत आहेत. ही अतिशय निंदनीय आणि घाणेरडी अशा प्रकारची परिस्थिती आहे. एका मुलीचा 3,000 रुपये दर असल्याची माहिती त्या ठिकाणी समोर येते अध्यक्ष महोदय. हे काय चाललेलं आहे? इथे अधिवेशन आहे आणि नवी मुंबईत जर हे चालत असेल अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आपण निर्देश द्या, कडक कारवाई करा आणि या भागात कोण अधिकारी आहेत त्यांना देखील जाब विचारला पाहिजे अध्यक्ष महोदय. किमान विधानसभा चालू असल्याची देखील यांना भीती वाटत नाही, त्यामुळे अध्यक्ष महोदय याच्यावर आपण गंभीरतेने सरकारला निवेदन करण्याचे आदेश द्यावे. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची, भेटूया ब्रेक नंतर. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बँक नागपूर. ब्रेक नंतर आपले स्वागत आहे. नागपूर मुंबईला अगदी 6 ते 7 तासात जोडणाऱ्या आणि भारताचे रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री यांच्या संकल्पनेतून बनत असलेल्या समृद्धी महामार्गाचे काम जवळजवळ संपत येत आहे. आजूबाजूच्या शेतांमध्ये पाणी नको जायला या उद्देशाने या प्रकल्पाचा आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र आता मार्ग बनवल्यावर वाशिम जिल्ह्यातील काही गावांच्या शेतांमध्ये पाणी शिरून पिकांचं नुकसान झाले असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पुढे अशी घटना घडू नये म्हणून या प्रकल्पात एक ड्रेनेज कंपोनंट ऍड करून नुकसान झालेल्या शेतीची भरपाई द्यायची मागणी फडणवीस यांनी सभेत केली असून मंत्री या संदर्भात पुढील निर्देश देतील असेही ते म्हणाले. जेव्हा या समृद्धी महामार्गाचं सगळं डिझाईन तयार केलं त्यावेळी आजूबाजूच्या शेतींमध्ये पाणी जाणार नाही असं त्याचा एक डिझाईन आपण तयार केलं होतं. तथापि आता ज्यावेळेस आपण मार्ग बांधलेला आहे तर वाशिम जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये, काही गावांमध्ये आसपासच्या शेतीमध्ये पाणी चाललेलं आहे, त्यामुळे या संदर्भात आपल्याला एक ड्रेनेज कंपोनंट त्याच्यामध्ये ऍड करावा लागेल आणि या गावांना जे आहे त्यांची शेती संरक्षित करावी लागेल. तर त्या संदर्भातले निर्देश माननीय मंत्री महोदय देतील. काही गावांमध्ये पाणी घुसून पिकांचं नुकसान झालंय, फार मोठा क्वांटम नाही आहे पण त्या संदर्भात आपण एवढं मोठं काम करतो, एवढा पैसा खर्च करतोय, आपल्या रेकॉर्डवरती आलाय तर ऍटलिस्ट त्या गावांमध्ये कंपेन्सेशन आपण दिलं पाहिजे जिथे शेतीचं नुकसान झालंय आणि पुढच्या वर्षी होणार नाही ही व्यवस्था केली पाहिजे.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेत्यांनी जी सूचना या ठिकाणी केलेली आहे नक्की त्याची ती तपासली जाईल आणि ज्यांचं नुकसान झालं असेल त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल. न्यासा एजन्सीच्या संदर्भात प्रवीण दरेकर यांनी सभागृहात घोटाळा उघड केला, त्यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की सरकारला आता घरचा आहेर मिळाला असून हा घोटाळा उघड झाल्यामुळे सोनाराने कान टोचल्यासारखं झालंय. सरकारचा भाग असलेल्या पोलीस आयुक्तांनीच याबाबत खुलासा केला असून यामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. सरकारला आता घरचा आहेर त्या ठिकाणी मिळालेला आहे. न्यासा परीक्षेच्या संदर्भ न्यासा एजन्सीच्या संदर्भात आम्ही सभागृहामध्ये घोटाळा उघड केला, आता तर सोनार आणि कान टोचलेत. सरकारचा भाग असलेल्या पोलिसांनी पोलीस आयुक्तांनीच जर सांगितलं असेल, त्या अधिकाऱ्यांनी पेपर लीक केला आहे, तर इतर विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न आज समोर येतो. आणि म्हणून राज्य सरकारने सांगण्याची आवश्यकता आहे की नेमकं काय झालं, ज्या पेपर फुटीमुळे इतर विद्यार्थ्यांवर अन्याय झाला त्यांना न्याय कसा देणार, या सगळ्या गोष्टी संदर्भात मुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारने महाराष्ट्रातील जनतेला विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळं आता विद्यार्थ्यांवर अन्याय झालाय, त्यामुळे परीक्षा आता त्या ठिकाणी पुन्हा घेतल्या पाहिजेत का, झालेल्या परीक्षेचं काय, अशा प्रकारचे एक संभ्रमावस्था निर्माण झाले. आणि दस्तूर खुद्द पोलीस आयुक्तांनी जर हे सांगितलं असेल, शासनाला तात्काळ यावर भूमिका घेऊन या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने न्याय देणार आहात ते या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. माजी कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी आज सरकारला घेरत जोरदार टीका केली. ते म्हणाले की विधान परिषदेत चर्चा होत असताना 2 वर्षाच्या काळात या सरकारने एक तरी योजना जनहिताची राबवली हे दाखवून द्यावे. एकच योजना त्यांनी राबवली ती म्हणजे वाजे वसुली योजना. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या अनुपस्थितीवरूनही सदाभाऊ खोत यांनी टीका केली. ते म्हणाले की पूर्वी एक घोषणा असायची, देवीचा रोग पळवा व 1000 रुपये मिळवा, तशी आता गावागावात नवीन घोषणा आली आहे, मुख्यमंत्री दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. ग्रामीण भागातील कायदा सुव्यवस्थेवरही खोत यांनी सरकारचा खरपूस समाचार घेतला. ग्रामीण भागातील कायदा सुव्यवस्था ढासळली असून मटका गुटख्याच्या चिठ्ठ्याही मी सभागृहाला दाखवल्या आहे आणि हे सरकार म्हणते कुठेही गुटखा मटका नाही. एक मी जे आता म्हटलं आघाडी सरकारची एकच योजना वाजे वसुली योजना आणि त्याचाच हा नमुना आहे. आणि ह्या पलीकडं या सरकारची या राज्यामध्ये दुसरी कोणतीच योजना नाही आहे, विकासात्मक कोणतीही योजना या राज्यामध्ये नाही आहे या सरकारची. मी यावर एवढंच सांगू की हे जे सरकार आहे हे आंधळं बहिरं मुक आणि लुटारूंचं सरकार आहे, त्यामुळं यांना कशाचीही लाज लज्जा राहिलेली नाही आहे. आरोग्य खातं हे भ्रष्टाचाराच्या गंगेमध्ये पूर्णपणे बुडलेलं आहे आणि मला वाटतं की आरोग्य खातं हे आता सुधारण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. आता या खात्याचंच ऑपरेशन करायची वेळ आलेली आहे अशी परिस्थिती एकंदरीत या आरोग्य विभागाची झालेली आहे. तर या होत्या विधिमंडळ अधिवेशनाबाबत महत्त्वपूर्ण बातम्या. आपण बघत राहा वीकेबी न्यूज. नमस्कार.